तुम्ही स्वतः कणकवलीकरांकडे फिरा अशी मी तुम्हाला विनंती करतो। कुठल्या कणकवलीकरांना दाखला अगर कुठला पाहिजे असेल आम्ही आणि समीर नलावडेंनी काढून दिला नसेल असा एक कणकवलीकर मला दाखवा किंवा मला माझा दाखला हवाय, माझ्यासाठी दाखला हवाय आणि तो काढण्यासाठी मला त्रास दिला जातोय, माझ्याकडून काय अपेक्षा ठेवली जाते असा एक व्यक्ती तुम्ही माझ्या कणकवलीमध्ये दाखवा। आणि सगळे हे कार्यक्रम एका बाजूला आणि रोजच्या आयुष्यामध्ये दाखले काढणं, ती छोटी मदत करणं। कणकवली नगरपंचायतमध्ये गेल्यानंतर कुठला नेता बसला नाही, नगराध्यक्ष बसला नाही, पण माझ्या घरातला भाऊ, मुलगा आणि मित्र म्हणून समीर नलावडे तिथे बसलाय आणि तो दिवस रात्र माझ्यासाठी कुठला विचार न करता माझी सेवा करतोय। ही भावना आज कणकवलीकरांमध्ये असल्यामुळे आज परत एकदा समीर नलावडे आणि त्यांची पूर्ण 17 लोकांची टीम विकासाचा पुढचा टप्पा पूर्ण करण्यासाठी आज परत एकदा तुमच्या सगळ्यांच्या समोर कणकवलीकरांसमोर आलेले आहेत। एक अजून एक मोठा फरक या 5 वर्षामध्ये असा असेल की 5 वर्ष अगोदर जेव्हा आम्ही मतदान मागत होतो तेव्हा नितेश राणे नुसता आमदार होता। आज नितेश राणे आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आशीर्वादामुळे, आदरणीय राणे साहेबांच्या आशीर्वादामुळे, आदरणीय रवी चव्हाण साहेबांच्या आशीर्वादामुळे, माझ्या सर्व वरिष्ठांच्या आशीर्वादामुळे आज कणकवलीचा, देवगडचा, वैभववाडीचा आमदार हा राज्याचा कॅबिनेट मंत्री आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री आहे। आणि त्या पदाचा फायदा मी ह्या नगरपंचायत चालवण्यासाठी किती करू शकतो याचा फक्त विचार माझ्या कणकवलीकरांनी करायला हवा। तुम्ही समीर नलावडेला मतदान करत असताना माझ्या 17 ते 17 भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना सहकार्यांना मतदान करत असताना ते मत तुम्ही नितेश राणेला पण देत आहात, नितेश राणेला पण तो संदेश देत आहात की नितेशजी 5 वर्ष अगोदर आमदार म्हणून तुम्ही चांगलं काम केलं, यांना साथ दिली, आता तर तुम्ही पालकमंत्री आहात, पाहिजे तेवढी निधी ह्या कार्यकर्त्यांच्या, या माझ्या सहकाऱ्यांसाठी तुम्ही उभी करू शकता।